अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। राजभवनामध्ये आज सकाळी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर राष्ट्रवादीचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे। पुन्हा भाजपा सरकार आल्यामुळे सर्वत्र जल्लोष साजरा केला जात आहे, तसेच जामनेर शहरात देखील। आज भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी मिळून फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला आहे। नेतृत्वात झाली आणि हे पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्थिर सरकार देण्यासाठी राष्ट्रवादी आणि भाजपची युती झालेली आहे। आणि आज माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे। खरं तर एकीकडे महाराष्ट्रात ओला दुष्काळ असताना सरकार स्थापन होणं गरजेचं होतं, जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय घेणे गरजेचं असल्यामुळे हे सरकार हे आज स्थापन झालेलं आहे। मला अपेक्षा आहे, आशा आहे की निश्चितच
राष्ट्रपती मोदींनी जी राष्ट्रपती लागवड उचलली आणि राज्यपालांनी ही शपथ घेतल्यानंतर जी मुदत आता राज्यपाल देतील त्या मुदतीत हे सरकार त्याच्या बहुमताचा आकडा नक्की पार पडेल आणि एक स्थिर सरकार या महाराष्ट्राला पुन्हा एकदा फडणवीस साहेब हे देतील यात काही शंका नाही. जनतेच्या ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा देखील पूर्ण होतील यातही आमच्या मनात कुठे शंका नाही. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचा शब्द खरा ठरवला, मी पुन्हा येईल पुन्हा येईल पुन्हा येईल. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीला जनतेने भरभरून मतं दिली आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी व शिवसेनेचं सरकार यावं ही जनतेची इच्छा होती. परंतु गेल्या काही काळामध्ये शिवसेनेने भारतापोटी वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. हा विषय तमाम महाराष्ट्रातील जनतेला मान्य नव्हता आणि जनता ही नाराज झालेली होती. परंतु अशा परिस्थितीमध्ये एक आशेचा किरण म्हणून या देशातील तमाम नागरिक हे माननीय मोदी साहेबांकडे बघत होते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपलं नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी हे केव्हा काय सर्जिकल स्ट्राईक करतील याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. आणि आपण सर्वजण म्हणतो की मोदी आहे तो मुमकिन आहे आणि तशाच पद्धतीचं आज चित्र संपूर्ण महाराष्ट्रभर दिसत आहे. कारण आज महाराष्ट्राला गरज होती, लोकांना आशा होती की या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलंच सरकार आलं पाहिजे. कारण केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं, शेतकऱ्यांना मदत व्हावी, त्याचप्रमाणे या देशाचा नव्हे तर याच महाराष्ट्रासहित संपूर्ण देशाचा विकास हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो ही अपेक्षा जनतेला असल्यामुळे विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्यानं भारतीय जनता पार्टीला या तमाम जनतेने संधी दिली. आणि म्हणून आज नरेंद्रभाई मोदी असतील, आपले राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शहा असतील, नड्डाजी असतील, यांनी आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना राष्ट्रवादी सोबत परवानगी दिली की या राज्याच्या विकासासाठी या देशातल्या जे जे विकासात्मक कामं चालू आहेत त्याचा विकासाचा रथ पुढे आखण्यासाठी आपल्याला आता जी काय तडजोड करावी लागेल शेवटी जनतेच्या भल्यासाठी आज महाराष्ट्राच्या भल्यासाठी आज ही युती झालेली आहे. आणि या युतीमुळे आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भल्या पहाटे एक चांगला सुखद असा धक्का आपल्या शीर्ष नेतृत्वाने आपल्याला दिलेला आहे. आणि आज देवेंद्रजींनी ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, माननीय अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शेवटी महाराष्ट्राला स्थिर सरकार द्यायचं आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे आणि म्हणून हे सरकार टिकणं महत्त्वाचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असणं महत्त्वाचं होतं. हे तमाम जनतेला मान्य असलेला कौल आज आपल्या नेतृत्वाने दिलेला आहे. आणि आपण सर्वजण म्हणतो की मोदी आहे तो मुमकिन आहे आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केली होती की मी पुन्हा येईन आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं की मी पुन्हा आलो, मी पुन्हा आलो आणि मी पुन्हा आलो. या महाराष्ट्राच्या भल्यासाठी मी पुन्हा आलो आणि मी पुन्हा हा संघर्ष चालू ठेवील. भारतीय जनता पार्टीचा गिरीश भाऊ तू मागे बनो. आज या ठिकाणी सकाळी सकाळीच साऱ्या महाराष्ट्राच्या जनतेला सुखद धक्का, ऐतिहासिक सुखद धक्का देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि पुनश्च या महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित असणारं सरकार भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्र सरकारवर महाराष्ट्र सरकारला लाभलं आहे. आणि आज पुनश्च साऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला साऱ्या जनतेला हा प्रचंड मोठा आनंदाचा दिवस आज या ठिकाणी आहे. खरं तर आज आपण बघितलं 24 तारखेला जो या ठिकाणी निकाल आला महाराष्ट्राच्या विधानसभेचा त्या निकालामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राच्या जनतेने भाजप सेना आणि महाआघाडीला स्पष्ट कौल दिलेला होता. आणि जवळपास 180 आमदार या ठिकाणी महायुतीचे आले असताना देखील आपल्या या ठिकाणी सुरुवातीच्या 24 तारखेपासूनच आपल्या महायुतीतला मित्रपक्ष शिवसेना यांनी त्या ठिकाणी विश्वासघात करण्याचं काम सुरू केलं होतं.
बंडखोरीची भूमिका त्या ठिकाणी घेतली होती. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका साऱ्या उघड्या डोळ्याने या ठिकाणी जनता बघत होती. जनताला या ठिकाणी जनतेच्या मनात येत होतं की आपला या ठिकाणी विश्वासघात झाला आहे. शिवसेनेकडनं या आपल्या या ठिकाणी विश्वासघात येतोय आणि जनतेला अपेक्षित असणारं सरकार या ठिकाणी येत नव्हतं. साऱ्या महाराष्ट्रामध्ये राजकीय अनिश्चितता या ठिकाणी निर्माण झाली होती. एकीकडे शेतकरी संकटात सापडलेला असताना या ठिकाणी शेतकऱ्याला अतिशय मदतीची गरज असताना या ठिकाणी सरकार स्थापन होत नव्हतं. फार मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राच्या समोर उभा ठाकला होता. परंतु या देशाचं नेतृत्व, या देशाचं पोलादी पंतप्रधान मोदी साहेब, अमित शहाजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आणि या महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व गिरीश भाऊ यांना निश्चितपणाने त्या गोष्टीची चिंता होती. त्या दिशेने सरकार स्थापनेच्या दिशेने निश्चितपणे पावले टाकले जात होती. परंतु आपल्याला या ठिकाणी सरकार स्थापन होत दिसत नव्हतं म्हणून सारे जनता, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि जनता चिंतित असताना देखील आज अचानकपणे या ठिकाणी महाराष्ट्र सरकार स्थापन झालं आणि एक अजित पवारांचा गट या ठिकाणी आपल्याला जॉईन झाला आणि या महाराष्ट्राला स्थिर सरकार देण्याच्या संदर्भातली भूमिका आज सकाळी घेण्यात आली. आणि सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला, साऱ्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी ऐतिहासिक सुखद धक्का देण्याचं काम या ठिकाणी झालं आहे. सारी जनता या ठिकाणी आणि सारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय मनसोक्त या ठिकाणी आनंदात आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याची जी एक गाडी या ठिकाणी विकासाचा रथ तो चालला होता, तो सरकारनं झाल्यामुळे थांबू शकत होता. परंतु पुन्हा या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता पुनश्च सुरू होईल. कारण या ठिकाणी फडणवीस साहेब सरकारने आणि गिरीश भाऊंच्या सरकारने आपल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद आणण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली होती. या महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्याचे, शेतमजूर, स्त्री, दलित, अल्पसंख्याक, महिला, युवा वर्ग या साऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली असताना, अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले असताना आपल्याला आता आपल्या विरोधी पक्षात बसावं लागतं का काय, अशा संदर्भातली परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि विकास या महाराष्ट्राचा थांबणार होता. त्याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे म्हणून त्यांच्याच विचाराचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात यायला हवं होतं आणि आज ते नेमकं आलेलं आहे. आणि म्हणून आज ऐतिहासिक असा आनंदाची या ठिकाणी वातावरण निर्माण झालं आहे. काल परवालाच गडकरी साहेबांनी त्या ठिकाणचे संकेत दिले होते. जसं क्रिकेटमध्ये शेवटच्या बॉलवर काही होऊ शकतं, तसंच आज हे शेवटच्या बॉलवर झालेलं आहे. आणि या ठिकाणी परमेश्वर कृपेने या ठिकाणी फार मोठं यश आपल्या नेत्यागणांना, गिरीश भाऊंना, फडणवीस साहेबांना या ठिकाणी आलंय. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.